नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत, ते पण जास्वंदीच्या आकाराचे। तर सर्वात अगोदर आपण त्यासाठी सारण तयार करून घेणार आहोत। तर सारण तयार करण्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 1 कप खवलेला ओला नारळ घेतलेला आहे, अर्धा कप गूळ घेतलेला आहे। तर गूळ मी 2 प्रकारचा घेतलेला आहे, एक हा डार्क वाला आहे आणि हा थोडा लाईट कलर वाला आहे, जेणेकरून सारण आपलं जास्त काळपट होणार नाही। इथे साजूक तूप घेतलेला आहे, वेलची जायफळ आणि सुंठाची पावडर घेतलेली आहे अर्धा टीस्पून आणि चिमूटभर मीठ घेतलेला आहे। गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये मी 1 टीस्पून एवढं तूप टाकून घेते। तूप इथे चांगलं गरम झालेलं आहे। ओला नारळ जो खवून घेतलेला आहे तो टाकून घेऊया आणि मिनिटभर परतवून घेऊया। ओला नारळ मी मिनिटभर परतवून घेतलेला आहे। यामध्येच आपण गूळ काढून घेऊया। चवीनुसार आपण जे चिमूटभर मीठ घेतलेला आहे ते सुद्धा काढून घेऊया आणि अगदी लो ते मीडियम गॅसवरती आपल्याला हा गूळ पूर्णपणे या नारळामध्ये वितळवून घ्यायचा आहे। एकसारखा असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं सारण अजिबात करपणार नाही। गूळ इथे पूर्णपणे वितळलेला आहे आणि ओल्या नारळामध्ये मस्तपैकी एकजीव सुद्धा झालेला आहे। हे बघा, या प्रकारे आपल्याला हे मिश्रण अगदी कोरडं करून घ्यायचं आहे। आता आपल्याला यामध्ये वेलची जायफळ आणि सुंठाची पावडर जी घेतलेली ती टाकून घ्यायची आहे। उशिरा ही पूड ॲड केल्याने वास खूप छान येतो। हे बघा, आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया आणि अगदी 1 मिनिटभर हे मिक्स करून घेऊया। तर इथे आपलं मोदकाचं सारण बनून तयार झालेलं आहे। गॅस बंद करून घेऊया आणि हे थंड होण्याकरता बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत आपण उकड काढून घेऊया। जोपर्यंत आपलं सारण थंड होते तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणारी तांदळाची उकड काढून घेणार आहोत। तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। 1 कप इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। तर कोणतंही तुम्ही सुवासिक पीठ वापरू शकता, आंबेमोहर किंवा बासमती तांदूळ वापरले तरी सुद्धा चालू शकतं। त्याच कपने आपण मोजून 1 कप पाणी घेतलेलं आहे, तूप, 1 टीस्पून साखर आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे। गॅसवरती कढईमध्ये आपण जे 1 कप पाणी घेतलेलं ते मी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे। आता याला आपण चांगली उकळ आणून घेऊया। पाण्याला इथे उकळ आलेला आहे। आपण जी साखर घेतलेली ती सुद्धा टाकून घेऊया। साखर टाकल्याने काय होतं, फक्त आतलं सारण गोड न लागता वरचं जे पिठाचं कवर येतं ना ते सुद्धा गोड लागतं। त्यासाठी आपण साखर सुद्धा यामध्ये थोडीशी टाकून घेणार आहोत। चिमूटभर मीठ आणि साजूक तूप याने आपलं पीठ छान मऊसूद होतं आणि आपण जेव्हा मोदक तयार करतो ना तेव्हा त्याच्या कळ्यांना अशा चिरा सुद्धा जात नाही, पीठ छान सॉफ्ट होतं। त्यासाठी आपण इथे तुपाचा वापर केलेला आहे। आता लगेचच आपण यामध्ये पीठ काढून घेऊया आणि गॅस आपल्याला अगदी स्लो करून घ्यायचा आहे आणि मिनिटभर हे पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। हे बघा, जोपर्यंत आपलं सर्व पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला हे असंच एकसारखं हलवून घ्यायचं आहे। सर्व पीठ इथे आपलं एकजीव करून झालेलं आहे। गॅस बंद करून घेऊया आणि कढई खाली उतरवून घेऊया। कढई इथे मी खाली उतरवून घेतलेली आहे। पीठ आपलं सध्या गरमच आहे, तर आपण हे चमच्याने असंच एकसारखं हलवून घेऊया, जेणेकरून याच्यातली वाफ निघून जाईल आणि आपलं पीठ हलकंसं थंड होईल। हे पीठ आपल्याला पूर्णपणे थंड करायचं नाही आहे, थोडंसं असं कोमटसर असतानाच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। तर हे बघा, असंच आपण चमच्याने एकसारखं हलवत राहूया। सर्व पीठ मी इथे एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं थंड पाणी सुद्धा घेतलेलं आहे। हे बघा, असं आपल्याला थोडंसं शिंपडून हे पीठ मळून घ्यायचं आहे।
हे पीठ अजून गरमच आहे, पूर्णपणे थंड झालेलं नाही आहे। आणि आपण जे उकड काढताना पाणी घेतलेलं ते एकदम परफेक्ट होतं, त्यामुळे आपल्याला यामध्ये अजून एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज नाही आहे। फक्त आपल्याला पीठ मळताना थोडं पाण्याचा हात घेऊन हे पीठ मळायचं आहे, जेणेकरून एकदम सॉफ्ट हे पीठ मळलं जाणार आहे। हे बघा, या प्रकारे असंच आपल्याला हे कंटिन्यू एक 3 ते 4 मिनिटासाठी पीठ मळून घ्यायचं आहे। तर मी हे पीठ व्यवस्थित असं मळून घेते। तर इथे मी पिठाचा गोळा जवळपास 3 ते 4 मिनिटासाठी मस्तपैकी मळून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी सॉफ्ट हा मळून तयार झालेला आहे। आता आपल्याला जास्वंदीच्या फुलाच्या आकाराचे मोदक बनवायचे आहेत, तर त्यासाठी आपल्याला इथे फूड कलर लागणार आहे, तर तो मी काढून घेते। इथे मी पिठाचे 3 गोळे तयार करून घेतलेले आहेत। यात मी येलो कलर टाकणार आहे, यात ग्रीन आणि यामध्ये रेड। तर मी अगदी 1 थेंबच यामध्ये टाकून घेते। हे बघा, या प्रकारे ग्रीन मध्ये 1 ते 2 ड्रॉप, इथे रेड कलर आपण थोडासा लावून घेऊया। आता आपल्याला ही तिन्ही पिठं व्यवस्थित मळून घ्यायची आहेत। तर इथे मी 3 रंगाचे पिठाचे गोळे मळून तयार करून घेतलेले आहेत। आता आपण मोदक वाळायला सुरुवात करूया। सर्वात अगोदर आपण पानं तयार करून घेणार आहोत, तर त्यासाठी इथे मी एक पुरीच्या आकाराचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि वरतून थोडासा तुपाचा हात लावून घेतलेला आहे। पुरी जेवढ्या आकाराची असते ना जाडीला, तेवढ्या आकाराचा आपण हे लाटून घेऊया। तर इथे आपली पुरी लाटून तयार झालेली आहे। इथे मी एक कापणी घेतलेली आहे कट करायला। हे बघा, इथून एक कट द्यायचा आहे आणि बरोबर ह्या बाजूने सुद्धा असाच कट द्यायचा आहे। आणि त्यानंतर सुरी घ्यायची आहे आणि सुरीने आपल्याला खालून असा अर्धा चंद्र काढतो त्या प्रकारे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे। आणि उर्वरित पीठ काढून घेऊया। सुरीने आपल्याला मध्यभागी एक अशी लाईन तयार करून घ्यायची आहे आणि साइडला या प्रकारे आपल्याला अशा रेषा देऊन घ्यायच्या आहेत। हे बघा, तर इथे आपलं पान बनवून तयार झालेलं आहे। याच प्रकारे आपण उर्वरित एक 2 ते 3 पानं अजून तयार करून घेऊया। पानं तर आपले तयार झालेले आहेत। आता आपण जास्वंदीच्या फुलाच्या आकाराचे मोदक तयार करून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे लाल रंगाचा एक पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे। हलकासा हातावर मळून घेते आणि हे बघा, या प्रकारे आपण याला गोल आकारामध्ये याची पारी तयार करून घेणार आहोत। हे बघा, या प्रकारे आपली इथे वाटी तयार झालेली आहे। सेंटरला आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे। तर 1 चमचाभर सारण यामध्ये मी भरून घेते। अगदी मध्यभागी आपल्याला हे भरून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे। हे बघा, या प्रकारे बंद करून घेऊया आणि गोल आकार देऊन घेऊया। तर इथे आपला सारण भरून तयार झालेला आहे। हलकं प्रेस सुद्धा करून घेतलेला आहे। इथे पोळपाटावरती ठेवून मी हे हलकंसं प्रेस करून घेते। सुरी घेतलेली आहे, सुरीने आपल्याला याला कट देऊन घ्यायचे आहेत। हे बघा, या प्रकारे आपण कट देऊन घेतलेले आहेत। आता आपल्याला अंगठ्याच्या बाजूच्या बोटाने फक्त हा भाग पुढचा असा प्रेस करून घ्यायचा आहे। आता आपल्याला या बाजूच्या ज्या कळ्या आहेत ना, त्याला हाताने असा हलक्या हाताने असे चिमटे देऊन घ्यायचे आहेत या प्रकारे। हे बघा,
पुन्हा एकदा सुरीने आपण इथे व्यवस्थित असे कट देऊन घेऊया। आता आपण इथे सेंटरला थोडासा कट देऊन घेणार आहोत। हे बघा, मध्यभागी आणि या प्रकारे, याच प्रकारे आपण सर्व कट देऊन घेऊया। तर इथे सर्व बाजूने व्यवस्थित कट देऊन झालेले आहे। सेंटरला आपण कात्रीच्या मदतीने एक छोटंसं होल तयार करून घेऊया। इथे मी लाल रंगाचा एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि एक पिवळ्या रंगाचा। आता आपण हातावरती असा लांब याला आकार देऊन घेऊया। हे बघा, या प्रकारे। आणि पिवळ्या रंगाचं जे आहे त्याला आपण छोटा चपटा गोळ तयार करून घेणार आहोत या प्रकारे। आणि इथे सेंटरला आपल्याला हे लावून घ्यायचं आहे आणि हातावर असं लांब तयार करून घ्यायचं आहे। हे बघा, या प्रकारे। आता मध्ये जे होल आहे त्यामध्ये आपल्याला हे असं ठेवून घ्यायचं आहे। हे बघा, इथे आपला मस्तपैकी जास्वंदीच्या फुलाच्या आकाराचा मोदक बनून तयार झालेला आहे। याच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया। इथे आपले सर्व मोदक बनून तयार झालेले आहेत। स्टीमरच्या चाळणीमध्ये मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती हे सर्व मोदक व्यवस्थित लावून घेतलेले आहेत। आता आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे आहेत, साधारणतः एक 5 ते 7 मिनिटांसाठी। स्टीमरच्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्यावरती ही चाळणी ठेवून घेते आणि यावरती झाकण सुद्धा ठेवून घेते। आता आपल्याला मीडियम गॅस करून घ्यायचा आहे आणि एक 5 ते 7 मिनिटं हे छान वाफवून घ्यायचे आहेत। 7 मिनिटांनंतर मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि स्टीमर इथे खाली उतरवून घेतलेला आहे। हे अजून थोडंसं गरमच आहे। 1 ते 2 मिनिटांनंतर आपण यामधले सर्व मोदक बाहेर काढून घेऊया, जेणेकरून ते तुटणार नाही। तर अशा प्रकारे इथे आपले जास्वंदीच्या फुलाचे उकडीचे मोदक बनून तयार झालेले आहेत। गणेश चतुर्थीला आपल्या लाडक्या बाप्पासाठी मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक आपण आवर्जून करतो। परफेक्ट उकड काढून मोदक कसे बनवायचे त्याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर याआधी टाकलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे। आज मोदकांमध्येच काहीतरी सुबक असे करण्याचा विचार आला, म्हणून आज आपण बाप्पाचे आवडते फूल जास्वंद याच्या आकाराचे उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहिले। तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर ती बाप्पासाठी नक्की ट्राय करा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी। गणपती बाप्पा मोरया।